नमस्कार. प्रीतीज किचन माझी खाद्ययात्रा या माझ्या YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत. मागील माझ्या व्हिडिओला तुमचे भरपूर प्रतिसाद मिळाले, त्यासाठी खूप खूप आभार. तुमचे प्रोत्साहन असेच माझ्या सदैव माझ्या सोबत असू द्या आणि माझ्या या YouTube चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग आज अशीच परत एक नवीन रेसिपी घेऊन मी तुमच्या समोर आलेली आहे. त्याचं नाव आहे शाही पनीर कोरमा. यासाठी काय काय साहित्य लागते ते बघूया. शाही पनीर कोरमासाठी सुरुवातीला ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर ग्रेव्हीसाठी लागणारे साहित्य आहे 10 ते 12 काजू, 4-5 लवंगा, 1 कलमीचा तुकडा, 2 मोठी विलायची, 3 छोटी विलायची, 4-5 काळी मिरी आणि थोडी तमालपत्रे. मी इथे तळलेला 1 वाटी कांदा घेतलेला आहे आणि 1/4 कप पाणी. मी 200 ग्राम पनीर घेतलेला आहे. 3 टेबलस्पून तूप आणि 3 टेबलस्पून तेल हे दोन्ही मिक्स केलेलं आहे. थोडी आलं लसूण पेस्ट, 1 वाटी दही, 2 मोठे चमचे तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरा पावडर, 2 मोठे चमचे धणे पावडर, चवीनुसार मीठ आणि फ्लेवरसाठी मी इथे केशर वापरले आहे. तुमच्या जवळ जर केशर असेल तर थोडं कोमट दुधात भिजवून ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. चला तर मग आधी आपण ग्रेव्हीकडे पाहूया. चला तर मग आपण आधी सुरुवातीला ग्रेव्ही तयार करून घेऊया. तर सर्वप्रथम आपण आधी इथे 10-12 काजू, 4-5 लवंगा, 1 कलमीचा तुकडा, 2 मोठी विलायची, 3 छोटी विलायची, 4 ते 5 काळी मिरी आणि थोडी तमालपत्र हे आधी आपल्याला छान भाजून घ्यायचं. मंद आचेवर हे व्यवस्थित परतून घ्यायचे. आता हे मी व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आता मी सगळं मिक्सरला छान बारीक करून घेते. यामध्ये मी आता 1 वाटी तळलेला कांदा, 1/4 कप पाणी. आता मी याची छान व्यवस्थित पेस्ट करून घेते. पनीर तळून घेऊया. तर यासाठी सुरुवातीला 3 टेबलस्पून तूप आणि 3 टेबलस्पून तेल हे मी यात टाकलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपण पनीरचे क्यूब छान सोनेरी रंगावर तळून घेऊया. लहान गॅसवर अगदी आरामात ते आपल्याला तळून घ्यायचे. आता दुसऱ्या बाजूने पण त्याला छान व्यवस्थित सोनेरी रंगावर त्याला आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघत असाल किती छान रंग आलेला आहे. तुम्ही बघत असाल हे दोन्ही बाजूने व्यवस्थित सोनेरी रंगावर मी त्याला छान तळून घेतले. आता हे आपण काढून घेऊया. आपण तयार केलेली जी ग्रेव्ही होती ती ग्रेव्ही आता टाकूया. याच तेलामध्ये आपल्याला ग्रेव्ही तयार करून घ्यायची.
थोडी आलं लसूण पेस्ट, आपलं हे सारण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला याला 3 ते 4 मिनिटं परतवून घ्यायचं. हे छान व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता यात मी 2 चमचे तिखट, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा जिरे पावडर, 2 चमचे धने पावडर आणि चवीनुसार मीठ. हे छान मिक्स करून घ्या. आणि 1 कप दही याला छान मिक्स करून घ्या. आणि थोडं कोमट पाणी, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही हवी असेल तेवढं तुम्ही कोमट पाणी यात घालू शकता. आता या ग्रेव्हीला आपल्याला थोड्या वेळ उकळी आणायची. तुम्ही बघत असाल किती छान याला तवंग सुटलेला आहे आणि सुगंधही खूप छान दरवळतो आहे. तर याला उकळी आलेली आहे. आता यात आपण घालूया हा तळलेला पनीर आणि परत याला थोड्या वेळ मिक्स करूया. ते बघत असाल आपली ही रेसिपी तयार होत आलेली आहे आणि खूप छान दिसते. याला थोड्या वेळ आपण याला ठेवूया आणि आपली शाही पनीर कोरमा तयार. चला तर मग शाही पनीर कोरमा तयार आहे. आपण याला गार्निशिंग करूया. शाही पनीर कोरमा तयार आहे खाण्यासाठी. तर या शाही पनीर कोरमा सोबत गरम गरम नान आणि गरम गरम चपाती, वाह काय मस्त. तर तुम्ही पण ही रेसिपी करून बघा आणि मला कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.